ट्यूटोरियल मध्ये आपलं स्वागत आहे. आजचा व्हिडिओ मी अगदी सोप्या पद्धतीने दाखवणार आहे तुम्हाला वन स्टकचा, जो की नॉर्मली ज्याची इच्छा आहे शिकायची पण शिकता येत नाही, म्हणजे शिकायला ज्यांना आवड वाटतं. आजचा व्हिडिओ मी अतिशय सोपा करून तुम्हाला दाखवते वन टक्स ब्लाउजचा. त्यासाठी आपण अस्तर घेतलंय आणि मेन फॅब्रिक केलंय आणि अगदी सोप्या रीतीने आपण याची कटिंग आणि शॉर्टकट याची स्टिचिंगही थोडीशी बघणार आहोत. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला माझा आवडेल तर आणखी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. तर हे बघा, इथे मी हे मेन फॅब्रिक आहे याला आपण आधी साईडला ठेवूया. आणि हे अस्तर आहे, जे कोणी नवीन शिकत असाल त्यांच्यासाठी मी तुम्हाला सांगेन. हे बघा, या पद्धतीने आपल्याला आधी तर डबल फोल्ड इथे करून घ्यायचंय कापड, जेवढा की चेस्ट वाईज नेमकं ज्यांना येतच नाही आणि शिकायचंय मग त्यांच्यासाठी मी सुरुवातपासून तुम्हाला सांगेन. या पद्धतीने आपण कपडा आधी डबल फोल्ड करून घेतलाय. ही बंद बाजू मी माझ्याकडून टाकून घेतली आणि या पॉईंट पासून आपण टाकणार आहोत उंची. बघा, तुमच्या ब्लाऊजची जी काही उंची आहे ती आपल्याला बंद बाजूपासून टाकायची आहे. इथे ब्लाऊजची आमची तयार उंची इथे 13 इंच आहे. यात आपण आता बघा एक्स्ट्रा इथे घेणार आहोत फक्त अर्धा इंच आपण इथे फक्त एक्स्ट्रा घेतोय. हे बघा, उंची आपण अर्धा इंच इथे एक्स्ट्रा घेतली आहे. त्यानंतर आता बघा शोल्डर हे नेहमी आपण जसं आपला गळा डीप असतो त्यानुसार आपण इथे टाकतो. इथे मी 5.25 इंचाचं शोल्डर टाकतेय. आता 5.25 म्हणजे किती तर बघा 5 आणि जस्ट 2 लाईन एवढं इथे आपण शोल्डर टाकतोय. आता मुंडा मी तुम्हाला कॉमन मेजरमेंट सांगेन मुंड्याचं. या पॉईंट पासून आपण 6 इंचावरती मुंडा घेतोय. इथे आपण सरळ लाईन एक ड्रॉ करूया, त्यासाठी आपण इथे स्केलचा वापर करायचा आहे जेणेकरून मेजरमेंट हे खाली वर होणार नाही आणि सरळ इथे आपल्याला लाईन ड्रॉ करता येईल. तर बघा, हे झाल्यानंतर आता याच पॉईंट पासून सेकंड आपल्याला इथून चेस्टचा चौथा पार्ट टाकायचा आहे. जे काही चेस्टचं मेजरमेंट आहे त्याचा चौथा पार्ट टाकायचा आहे. आता इथे मी 34 इंचाचं घेते. तर बघा 34चा चौथा पार्ट हा की 8.5 इंचावरती येईल, 2 इंचाची मार्जिन. आता बघा, त्यानंतर आपण आता गळ्याचा घेरा घेऊया. इथे मी 2.25 इंचाचा गळ्याचा घेरा घेते, जस्ट 2 आणि 2 लाईन एवढा. पाठीमागचा पार्ट काढतोय आपण. पाठीमागचा पार्टची उंची इथे मी घेते 8.5 इंचावरती. इथे आपण खाली घेरा 3 इंचाचा घेऊया पसरत. इथे आधी एक बॉक्स बनवून घेऊ आणि हलकीशी आपण इथे गोलाई द्यायची आहे. जसं तुम्हाला गळा हवा तसं त्यानुसार आपण इथे शेप इथे देऊ शकतो. त्यानंतर खाली आपल्याला कमरेचं मेजरमेंट टाकायचंय. तर कमर घेर आपण इथे 30 इंचाचा घेऊया. तर बघा 7.5 याचा चौथा पार्ट येईल आणि 2 इंचाची मार्जिन. आता बघा, पूर्ण बाहेरचा जो पार्ट आहे पूर्णपणे आपला इथे ड्रॉ करून झालाय. फिक्स आपल्याला आता एवढं मेजरमेंट हवंय. फिक्स वाला मॅच करायचं नाही, फक्त एक्स्ट्रा वाला मी इथे मॅच करते. त्यानंतर आता आपण पाठीमागचा टक्स इथे घेऊया 4 इंचावरती बंद बाजूपासून. उभा टक्स आपण घेऊया 5 इंचावरती. शोल्डरला आपण मुंड्याकडे किंचितसं डाऊन करणार आहोत. हा शिलाईचा भाग आहे, याला कट केलं नाही तरी चालेल. बघा, त्यानंतर पाठीमागची जी गोलाई आहे ती अगदी आपल्याला आतल्या पाठपासून द्यायची आहे. ती मी देते इथे 2.25 इंचावरती, जस्ट 1 आणि 2 लाईन एवढं. 1.5 इंच नाही घ्यायचे, 1.25 इंच घ्यायचं जेणेकरून पूर्णपणे हे आत यायला हवं. बऱ्याच वेळेला पाठीमागे फुगा वगैरे जो पडतो याचे कारण हेच असतं. तर हे बघा, इथे फक्त मी 1 आणि जस्ट 2 लाईन एवढं इथे मेजरमेंट घेतलंय 1.25 इंचावरती. तर बघा, पाठीमागचा पार्ट जो आहे तो पूर्ण ड्रॉकून झालाय, याला आपण कट करून घेऊया. हे बघा, आपण गळ्याची कटिंग केली, एक्स्ट्रावाले इथे पूर्ण कट केलंय. आता बघा, पाठीमागचा जो पार्ट आहे तो पूर्णपणे आपला इथे कट करून रेडी झालाय या पद्धतीने. जे कोणी नवीन शिकत असाल त्यांना फारच हे बघायला आवडेल की आपण शॉर्टकट पद्धतीने पटकन इथे पाठीमागचा पार्ट रेडी केलाय. आता शिकण्यासारखा इथे मेन आपला फ्रंट पार्ट आहे वन टकसाठी. तर आता ह्याच कापडाचा आपण पाठीमागचा पार्ट ठेवून इथे फ्रंट पार्टही कट करणार आहोत. हे बघा, परत आपण इथे कापड डबल फोल्ड करून घेतलाय. ह्या वेळेला आपण थोडं एक्स्ट्रा घेतलंय कारण की आपल्याला फ्रंट साईडला टक्स टाकायचं आहे. तर बघा, टक्स टाकण्यासाठी इथे मी आपण आधी पूर्णपणे पाठीमागचा पार्ट घेतलाय. यामध्ये आपल्याला शोल्डर इथे सेम ठेवायचंय.
उंची इथे आपली सेम राहणार आहे याच पद्धतीने. हे बघा आता बंद बाजू आपण इथे ठेवलेली नाही, आपण फ्रंट साइडला हुक पट्टी आणि आय पट्टी घेणार आहे, त्यामुळे मी सडनली कपडा हा पूर्णपणे मध्ये ठेवून घेतला आणि एक्स्ट्रा बघा तुम्ही इथे एक्स्ट्रा कपडा भरपूर आहे. तर बघा याला आहे तसा आधी आपल्याला पूर्ण ड्रॉ करायचं आहे मुंड्याचा पार्ट पूर्ण. याला मी आहे तसा ड्रॉ करते लक्षात घ्या जेणेकरून याला आपण कसा कट करायचा आहे. ही सोपी टेक्निक आहे पण तुम्ही याला अवघड होईल आपल्याला की आपण हे कसं ठेवलंय. बघा पूर्णपणे ही साइड आपली ओपन येणार आहे त्यामुळे मी इथे सुद्धा लाईन ड्रॉ करते. आणि हा आपला गळ्याचा पार्ट आहे जो की आपला फ्रंट पार्ट आहे. फ्रंट साठी आपल्याला एवढा गळा मोठा नकोय म्हणून बघा मी इथे फक्त शोल्डर साठी एक मार्किंग करते. आणि ह्या पॉइंट पासून आता आपण गळा घेणार आहोत. बघा आपला गळ्याचा घेरा इथे 2.25 इंचाचा आहे. या पॉइंट पासून आपण सरळ एक बॉक्स बनवूया. इथे आपण पुढचा जो गळा आहे तो घेणार आहोत इथे 6 इंचावरती. तर बघा यानुसार आपण पुढचा गळ्याचा घेरा इथे टाकूया. आपण पुढच्या गळ्याचा बॉक्स बनवतोय लक्षात घ्या. तुमचं हे लक्षात येईल हा आपला पाठीमागचा पार्ट आहे, हा आपला फ्रंटचा पार्ट आहे. इथे आपण एक्स्ट्रा कपडा घेत पूर्णपणे लाईन ड्रॉ केलेली आहे. पाठीमागचा पार्ट ड्रॉ करून घेतलाय एक्स्ट्रा वाला आहे तसं, फक्त पुढचा जो गळा आहे त्याला आपण पाठीमागच्या गळ्यापेक्षा लहान केलाय लक्षात घ्या. पुढचा गळा घेतलाय आपण इथे 6 इंचावरती, बाकी आहे तसंच इथे आहे. आता मी पाठीमागचा पार्ट इथे पूर्णपणे काढून घेते. आता हा झाला आपला फ्रंट पार्ट. तर बघा आता फ्रंट पार्ट मध्ये काय काय चेंजेस आहे. आधी तर आपण मुंड्याचा विषय इथे हे करूया. इथे मुंड्याची उंची मी परत टाकते 6 इंचावरती. फ्रंटची जी गोलाई आहे तिला आपल्याला पूर्णपणे कमी करायची आहे लक्षात घ्या. इथे आपल्याला 1 इंचावरती गोलाई घ्यायची आहे जी की आपण पाठीमागची 6 इंचावरती घेतली होती. हे बघा या पद्धतीने आपण 1 इंचावरती गोलाई घेतली आहे. आता 1 इंचावरती गोलाई घेतल्यानंतर बघा आपल्याला जो कटरीचा टक्स पॉइंट आहे तो आपल्याला इथे वरून द्यायचा आहे. हा टक्स पॉइंट आपण देऊया इथे काहीसा 9.5 इंचावरती लक्षात घ्या. वरून याला मी 9.5 इंचावरती देते लक्षात घ्यायचं, हे नोट करायचं आहे. हवं तर तुम्ही डायरेक्ट लिहून घ्या. सोपी टेक्निक आहे. इथे आपण वरून 9.5 इंचावरती हा पॉइंट घेतलाय जो की आपण याला टक्स साठी टाकून घेतलाय. जो आपला इथे पूर्णपणे कोटरी साइड का पॉप जो रेडी होणार आहे तो या पॉइंट पासून रेडी होणार आहे तो दिलाय वरून आपण 9.5 इंचावरती. तर बघा आता हे झाल्यानंतर आपण खालची जी आपली क्रॉस पट्टी आहे योग पट्टी आहे त्याचा आधी आपण हिला सेपरेट करून घेणार आहोत. हे बघा आता या पॉइंट पासून आता आपण 2 इंचावरती एक मेजरमेंट घेऊया. इथूनही आपण 2 इंचावरती एक मेजरमेंट घेऊया. आणि ते सरळ जी आपली क्रॉस पट्टी आहे जिला आपण योग पट्टी म्हणू शकतो तिच्यासाठी आपण आधी एक लाईन ड्रॉ करून घेऊया. हे बघा या पद्धतीने. हे बघा आता आपण 2 इंचाची इथे खाली योग पट्टीसाठी मेजरमेंट घेतले. त्यानंतर बघा त्या याच पॉइंट पासून मी इथे घेते 2 इंचावरती. आपण बाहेर बघा जी बंद बाजू आहे त्या पॉइंट पासून परत आपण इथे 2 इंच वाढवतोय. हे बघा या पद्धतीने गळ्याचा पार्ट आहे आपण 2 इंच परत वाढवून घेतले. त्यानंतर बघा गळ्याच्या पार्ट पासून हे सरळ आपण तिरकशी इथे लाईन ड्रॉ करणार आहोत. आपण हा जो एक्स्ट्रा आपण पार्ट काढलाय तो पूर्णपणे आपण टक साठी इथे एक्स्ट्रा घेतोय. हे बघा या पद्धतीने. आता बघा या पॉइंट पासून आपल्याला टक्स पॉइंटच अडवा मेजरमेंट टाकायचंय. हे बघा आता 4.25 म्हणजे 3.5 आणि जस्ट 2 लाईन एवढं या पार्ट पासून इथे एक पॉइंट देते मी. या पॉइंट पासून आपण आडवं मेजरमेंट घेतले 4.25 इंचावरती. त्यानंतर उभं जर आपल्याला मेजरमेंट घ्यायचंय हे बघा ते काहीसं आपल्याला घ्यायचंय इथे 3.5 इंचावरती. हे बघा आतल्या पॉइंट पर्यंत हा टक्स आलाय लक्षात घ्यायचंय. आता बघा याला आडवा कसा घ्यायचाय तर बघा या पद्धतीने याचं आडवं मेजरमेंट टाकते मी 1.5 इंचावरती. 1.5 इंचावरती आपण या पद्धतीने इथे टक्स येईल. बघा आता ही जी आपली क्रॉस पट्टी आहे तिला आपण पूर्णपणे या पद्धतीने इथे मॅच करूया. वरती आपण 1.5 इंचावरती या पद्धतीने मी घेत.
हे बघा आता इथे मेजरमेंट गोंधळायचं नाहीये. आपण केसचा कैसा धावापाट म्हणून या पद्धतीने इथे पावणे चार इंचावरती या पॉईंट पासून मेजरमेंट घेतलंय. त्यानंतर आपण ही जी आपली योगपट्टी आहे हिला आपल्या अजून दुसऱ्या कापडावरती वाढवायची आहे. पण शिकायचं या पॉईंट मध्ये आपल्याला. बघा इथून मी 3.5 इंचावरती मेजरमेंट घेतलं आणि या पॉईंट पासून अर्धा इंच सरळ इथे क्रॉस मध्ये लाईन दिली या पद्धतीने. आणि इथून जो आपला फिक्स वाला पॉईंट आहे तिथेच मी याला मॅच केलंय. आता बघा जेव्हा आपण याला आडवा आपण जेव्हा टक्स टाकू ते मेजरमेंट आपल्याला सेम हवाय 3.5 3.5 इंचावरती. तर बघा हे 3.5 इथे येत आहे. खाली आपण 3.5 बरोबर सरळ घेतलंय आणि या पॉईंट पासून 3.5 हे या पॉईंटला येत आहे. लक्षात घ्या हे मेजरमेंट व्यवस्थित घ्यायचंय. तर बघा आपल्याला आता एवढं फिक्स हवंय. एक्स्ट्रा वाली जी खाली आहे आपण हे याला कट करून घेऊया. हे बघा आपण इथे गळ्याचा पोर्शन पूर्णपणे तिरकस. लक्षात घ्या नेमकं कसं कट केलंय हे समजत नाही त्यामुळे मी तुम्हाला हे पूर्णपणे व्यवस्थित दाखवते. गळ्याचा जो पार्ट आहे या पद्धतीने आपण पूर्णपणे कट केलाय. खाली जी योगपट्टी आहे तिलाही आपण वेगळी करून घेतली. एक्स्ट्रा वाला पूर्ण पार्ट इथे कट केलाय. आता हे बघा हे दोन पार्ट मध्ये आपलं रेडी आहे फ्रंट पार्ट जो की आपण वन टक्स इथे ब्लाउज बघणार आहोत तो या पद्धतीने. आता बघा दिसायला हे या पद्धतीने दिसतंय पण इथे आडवा जो टक्स आहे तो पूर्ण 3 इंचाचा आपण इथे फोल्ड करणार आहोत या पद्धतीने. 3 इंचाचा टक्स इथे जाईल. तर बघा याचं मेजरमेंट घ्यायचं आपण योगपट्टी रेडी करायची आहे. हे येते आपल्या 11.5 इंचावरती. तर बघा योगपट्टी आपण काढूया याच्यावरली. हे बघा आता क्रॉस पट्टी म्हणा किंवा योगपट्टी म्हणा यासाठी आपण कापड इथे डबल फोल्ड करून घेऊया. आता बघा हे डबल फोल्ड झाल्यानंतर आपल्याला आधी 3 इंचाचा आपला टक्स काढल्यानंतर उरलेलं मेजरमेंट आपल्याला टाकायचं आहे 11.5 मधून. तर बघा आता 3 इंचाचं मी इथे टक्स काढून घेते तर काहीसे मेजरमेंट इथे आपण 8.5 इंचावरती दाखवू. पण आपण अधिक 1 इंच एक्स्ट्रा घेऊन हा पॉईंट देते मी इथे 9.5 इंचावरती. आता बघा 2 इंचाचं आपण खाली योगपट्टी काढली होती तर आपल्या शिल्यांमध्ये दाबली जाईल त्या हिशोबाने आपण इथे घेऊया हे 3 इंचावरती या बाजूपासून. या बाजूपासून आपण याला घेऊया 3 इंचावरती. आता बघा याला आहे तसं बॉक्स. हे बघा पूर्णपणे आपण इथे बॉक्स बनवून घेऊया. बॉक्स झाल्यानंतर आहे तसा याला आपण चौकोन न ठेवता याला आपण थोडं क्रॉस मध्ये इथे कट करणार आहोत. लक्षात घ्या जेणेकरून जो टक्स आहे तो टक्स इथे आपण व्यवस्थित मॅच करता येईल या पद्धतीने. थोडा जो आहे 1/2 इंच आपण हा पार्ट खोलगट ठेवत इथे दोघे साईडने मॅच करतोय आणि आहे तशी योगपट्टी इथे आपण कट करून घेऊया. हे बघा योगपट्टी पण आपली इथे रेडी झाली आहे. वन टक्स ब्लाउजचा अस्तर आपला पूर्णपणे इथे कट करून झालंय. हेच आपण पाहूया मेन फॅब्रिकवर कट करून. हे बघा इथे आपण आता मेन फॅब्रिक घेतलंय त्यावरती आपण फ्रंट पार्ट इथे आपण ठेवून घेऊया पूर्ण चेस्ट वाईज डबल. याला या पद्धतीने आपण ना क्रॉस मध्ये ठेवायचंय. लक्षात घ्या कटिंग याची आपण क्रॉस मध्येच करायची आहे. खाली आपण योगपट्टी या पद्धतीने आपण हे कट करून घेऊया. मेन फॅब्रिकही थोडं एक्स्ट्रा घेत आपण इथे कटिंग करतोय. याला आपण पूर्णपणे कट करून घेऊया. हे बघा थोडं एक्स्ट्रा घेत आपण इथे मेन फॅब्रिकही कट करून घेतलंय. आता एवढा पार्ट मी तुम्हाला स्टिच करून दाखवते. हे बघा हा पार्ट तिथे आपण उलटा ठेवून घेतलाय. त्यावरती अस्तर जसं आपण कटिंग केलं होतं बस सेम प्रोसेस मध्ये आहे तसं आधी आपण इथे मॅच करून घेऊया. मेन फॅब्रिकला अस्तर व्यवस्थित इथे आपण मॅच करून घेऊया. पूर्ण आहे तसे इथे आपण मॅच करून घेतोय आधी. हे बघा अस्तर मेन फॅब्रिक आपण व्यवस्थित मॅच करून घेतलंय. एक्स्ट्रा वाले इथे पूर्ण कट केलंय. आता जो टक्स आहे आधी आपण टक्स टाकून घेऊया.
जिथे आपण ड्रॉ केले त्या पद्धतीने इथे आपण टक्स टाकतोय. डबल शिलाईन लावून घ्यायची व्यवस्थित. बघा या पद्धतीने आपण टक्स टाकलाय. आता खाली आपण योगपट्टी लावूया. हे बघा योगपट्टीसाठी आपण इथे सरळ मेन फॅब्रिक ठेवलंय, त्यावरती योगपट्टी ठेवतोय. खालून आधी हा पार्ट आपण पूर्णपणे पॅक करून घ्यायचा आहे. कडेने शिलाईन लावून आपण याला आत फोल्ड करणार आहोत. हे बघा या पद्धतीने याला आपण आता आत फोल्ड करायचं आहे आणि इथे आपल्याला दापटी लावायची शिलाई पूर्णपणे ह्या साईडला घेऊन मेन फॅब्रिक वरती. इथे मी ब्लू रंगाचा धागा यूज केला जेणेकरून तुम्हाला समजेल की आपण नेमकी शिलाई ही आपण कुठल्या पद्धतीने टाकतोय. हे बघा शिलाईचा पार्ट आपल्याला या हातातने घ्यायचा आहे जेणेकरून दापटीत आपल्याला कपडा हा फोल्ड होणार नाही. बघा या पद्धतीने आपण पूर्ण शिलाई लावून घेतली. आता याला आत फोल्ड केल्यानंतर आपण याला पूर्णपणे मॅच करून घेऊया. आतल्या साईडने पूर्णपणे आपण याला मॅच करतो मेन फॅब्रिकला. हे बघा आपण एक्स्ट्रा वाली इथे कट करून घेऊया पूर्णपणे आतून मॅच केल्यानंतर. योगपट्टी आपलीवाली रेडी आहे या पद्धतीने. आता बघा जॉईन करताना टक्स आपला पूर्णपणे टाकून झालाय. या पद्धतीने आपण याला वरून जॉईन करूया. टोकाला टोक इथे मॅच करत आपण याला अर्धा इंच आत घेत शिलाईन लावून घ्यायची आहे. टक्स वाला पार्ट जो आहे आपण तो पूर्णपणे या पद्धतीने फोल्ड करायचा आहे. लक्षात घ्या आतल्या साईडने. बघा योगपट्टी आपली अगदी बरोबर आली होती. हे बघा या पद्धतीने आपली इथे योगपट्टी ही लावून झाली आहे. हे बघा एकाच व्हिडिओमध्ये असं शक्यतो आपल्याला कटिंग आणि स्टिचिंग दोघंही व्हिडिओ हा फार मोठा होऊन जातो, त्यामुळे मी तुम्हाला एक साईड ही पूर्णपणे इथे स्टिच करून दाखवली आहे. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला माझा आवडला असेल आणि समजला असेल तर आणखी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.